हरे कृष्णा सगळ्यांना. भगवद्गीता अध्ययनाचा आजचा आपला 11वा दिवस, 11वा अध्याय. अध्याय सुरू करण्यापूर्वी रोजप्रमाणे प्रणाम मंत्र म्हणूया आणि अध्यायाला सुरुवात करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. नमः ओम विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामी इति नामिने. नमस्ते सरस्वती देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेषा शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण सगळ्यांना. पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला 11वा दिवस, 11वा अध्याय. अध्याय सुरू करण्यापूर्वी श्री राधा गोविंद यांना साष्टांग वंदन करूया. आपले गुरु श्री शील प्रभुपाद यांनाही आपण साष्टांग वंदन करूया. नामनिष्ठ दास प्रभू ज्यांच्यामुळे आपण ऑनलाईन भगवद्गीता शिकण्याचा आनंद घेत आहोत, तर त्यांनाही आपण साष्टांग वंदन करूया. आणि सगळ्यात शेवटी सर्व कृष्ण सेवकांना ज्यांच्यामुळे आपला हा वर्ग जो आहे तो उत्तम पद्धतीने सुरू आहे. तर अशा सगळ्यांना आपण वंदन करूया आणि पुढे जाऊया. आजचा आपला आहे 11वा अध्याय, विश्वरूप दर्शन योग. भगवंतांचं विश्वरूप, विराट रूप नावातच सगळं आहे. आपण सुरुवात करूया. अर्जुन उवाच मदनुग्रहाय परम गुह्यम अध्यात्म संज्ञितम यत्ययोक्तं वचस्तेन मोहोयं विगतो मम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, या परमगृह्य आध्यात्मिक विषयाबद्दल तुम्ही कृपावंत होऊन जे उपदेश दिले आहेत ते ऐकून माझा मोह नष्ट झाला आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आता आजचा आपला हा जो अध्याय जो आहे तो खूप सुंदर आणि खूप म्हणजे आपण जेवढा जेवढा जास्त वाचत जाऊ ना तेवढा तेवढा खूप छान असा आनंद देणारा असा आजचा आपला अध्याय आहे. आजच्या अध्यायाचं आपलं नाव काय आहे की विश्वरूप, विराट रूप. आपण अधिदैव हे आपण 8व्या अध्यायामध्ये पाहिलं होतं की अर्जुनाचे काही 8 प्रश्न होते आणि त्यातला एक प्रश्न होता की अधिदैवत कोण आहे. किंवा तेव्हा भगवंतांनी सांगितलं होतं की त्यांचं जे विश्वरूप आहे, विराट रूप जे आहे आणि ते विश्वरूप किंवा ते विराट रूप जे आहे त्याला अधिदैव असं म्हणतात. आणि तेव्हा मी म्हटलं होतं की याच्यासाठी आपल्याला एक सेपरेट अध्याय भगवंतांनी दिलेला आहे. आणि हा आजचा आपला 11वा अध्याय भगवंतांचं तेच विश्वरूप, विराट रूप जे आहे त्याचं विस्तृत वर्णन जे आहे ते ह्या अध्यायामध्ये आलेलं आहे. आणि आपण वर्णन वाचतो आहे आणि त्या अर्जुन यांनी किंवा संजय यांनी ते रूप जे आहे त्या रूपाचं त्यांनी तिथे दर्शन घेतलेलं आहे आणि त्याचं संपूर्ण वर्णन आजच्या अध्यायामध्ये आहे. आजच्या अध्यायामध्ये
अर्जुन सांगत आहेत की माझा मोह नष्ट झाला आहे. कालच्या अध्यायात अर्जुन काय म्हणत होते, कालचा आपला विभूती योग होता, ज्याच्यामध्ये सर्व ऐश्वर्यांचं वर्णन आलेलं होतं. अर्जुनाचीच तशी भगवंतांना विनंती होती की मला तुम्ही सांगता आहेत एक एक तुम्ही तुम्ही कसे चराचरात व्यापून राहिलेले आहात, तुमच्या ऐश्वर्यांबद्दल तुम्ही मला सांगता आहात, पण त्याचं वर्णन जरा विस्तृत पद्धतीने सांगाल का? आणि भगवंतांनी ते वर्णन कालच्या अध्यायात सांगितलेलं आहे. आणि तेवढंच वर्णन पुरेनासं म्हणजे पुरेसं झालेलं नाही आहे. तर अजून अर्जुनाला असं वाटतं आहे की माझा मोह नष्ट झालेला आहे. भगवंता, तुम्ही मोह म्हणजे कुठला होता, की जो पहिल्या अध्यायामध्ये त्यांना जो जे वैषण्य आलेलं होतं, जे नैराश्य आलेलं होतं, ते नैराश्य आणि वैषण्य कशामुळे होतं, की त्या भौतिक प्रकृती आणि आध्यात्मिक प्रकृती किंवा पराप्रकृती किंवा अपराप्रकृती याचं कुठेतरी गल्लत होत होती. ती कशामुळे होत होती? कारण की त्या त्यांचा निश्चय डळमळीत झाला होता. निश्चय कशामुळे डळमळीत झाला होता? की त्यांना जो मोहरूपी भ्रम तयार झाला होता. त्या भ्रमामुळे त्यांचा निश्चय डळमळीत झाला होता आणि त्यामुळे त्यांना ज्ञान काय आहे आणि अज्ञान काय आहे हे समजत नव्हतं. भौतिक प्रकृतीच्या त्या 3 गुणांच्या अ, गुणांमुळे तो मोह तयार झालेला होता आणि त्यामुळे आपल्या आप्तेष्टांविषयी त्यांना वाढलेली जी आसक्ती होती, त्यांना वाढलेलं जो स्नेहपाश जो होता आणि त्याच्यामुळे तो मोह तयार झाला होता. पण तो मोह आज गळून पडलेला आहे, अशी अर्जुनांनी कबुली दिलेली आहे. आणि नुसतं तेवढं म्हणत नाही आहे, तर ते पुढे सांगता आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. 11.2 मध्ये म्हणतात, हे कमलनयना, जीवांच्या उत्पत्ती आणि लयाबद्दल मी तुझ्याकडून सविस्तरपणे ऐकले आहे आणि मला तुझ्या अगाध अव्ययी महात्म्याची अनुभूती झाली. 11.3 मध्ये सांगतात, हे हे पुरुषोत्तम आहे परमेश्वरा, तुम्ही स्वतः वर्णन केल्याप्रमाणे तुमचे मूळ स्वरूप मी जरी माझ्या समोर पाहत असलो तरी या प्राकृत सृष्टीत तुम्ही कसे प्रविष्ट झाले आहात हे मी पाहू इच्छितो. 11.4 मध्ये सांगतात, हे प्रभो, मी तुमचे विश्वरूप पाहणे शक्य आहे असे जर तुम्हाला वाटत असेल तर हे योगेश्वरा, तुम्ही कृपया हे आपले अमर्याद विश्वरूप मला दाखवा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. भगवंतांच्या षड ऐश्वर्य रूपांचं वर्णन ऐकल्यानंतर की आध्यात्मिक प्रकृती काय आहे, भौतिक प्रकृती काय आहे आणि मग ती भौतिक प्रकृती, ते ब्रह्मांड आणि मग त्याची उत्पत्ती, त्याचा लय, हे सगळं सगळं विस्तृतपणे अर्जुनांनी पुन्हा एकदा त्यांची उजळणी झाली म्हणू शकतो किंवा भगवंतांच्या मुखातून, दिव्य मुखातून त्यांनी ते दिव्य ज्ञान ऐकलेलं आणि त्या दिव्य ज्ञानाची किंवा ती अनुभूती घेता आहेत आणि ते भगवंतांची इतकी स्तुती करत आहेत. असं त्यांना असं वाटतं की अमृत रसस्वाद जो आहे की त्याचं ते चालू तेच कानांमध्ये तेच ऐकू दे असं वाटतं आहे. आणि आसक्ती भगवंतांबद्दलची वाढत चाललेली आहे आणि म्हणून ते म्हणत आहेत की मला ना तुम्ही आता भरपूर सांगता आहेत आणि मला तुम्ही तुमच्या ऐश्वर्यांचं वर्णन सांगितलं, तुमच्या वेगवेगळ्या अभिव्यक्तींचं तुम्ही मला विस्तृतपणे वर्णन सांगितलेलं आहे. पण मला ना आता अजून एक इच्छा तयार होती आहे. पण जर त्या योग्यतेचा जर मी असेल, म्हणजे इच्छा तयार झाली तरी बघा नम्रपणा किती आहे, की जर मी त्या योग्यतेचा असेल, असं जर तुम्हाला वाटत असेल, तरच माझी कृपया ती इच्छा पूर्ण करा. आणि इच्छा अशी होती, की भगवंत जे वर्णन करता आहेत, तर त्याचं त्यांना दृश्य स्वरूपामध्ये त्यांना ते बघायचं होतं. आणि म्हणून पण कसं आहे की अर्जुन हा इतका आवडता भक्त होता की फक्त त्याने सांगावं आणि भगवंतांनी भरभरून द्यावं असं भगवंत पुढे म्हणता आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, हे अर्जुन, आता माझे भगवान म्हणाले, हे अर्जुन, आता माझ्या ऐश्वर्य पहा, अलौकिक आणि नाना वर्णांनी अशी माझी सहस्त्रवधी रूपे पहा. 11.7 मध्ये सांगतात, हे अर्जुन, तू जे काही पाहू इच्छितोस ते आता माझ्या या देहामध्ये पहा. तू आता जे काही पाहू इच्छितोस आहे आणि भविष्यात तुला जे काही पाहायची इच्छा असेल ते सर्व हे विश्वरूप प्रगट करू शकते. संपूर्ण चराचर या एकाच ठिकाणी स्थित आहे. 11.8 मध्ये असं सांगतात, परंतु तू तुझ्या वर्तमान नेत्रांनी मला पाहू शकणार नाहीस, म्हणून मी तुला दिव्य नेत्र प्रदान करतो. माझे योग्य ऐश्वर्य पहा. हरे कृष्ण.
मग आता अर्जुनाने सांगितलं आहे आणि भगवंत म्हणत आहेत की का नाही, मी तुला भगवंतांनी लगेचच विश्वरूप जे आहे ते कुठेतरी सांगत आहेत की मी तुला दाखवतो किंवा ते प्रकट करायला सुरुवात करत आहेत. पण त्याच्या आधी त्यांनी अर्जुनाला असं सांगितलेलं आहे की तू तुझ्या ह्या सामान्य नेत्रांनी, कारण की आपली दृष्टी जी आहे, आपले इंद्रिय जे आहेत हे सदोष इंद्रिय आहेत, हे आता आपण पाहिलेलं आहे, आता आपल्याला माहिती आहे. त्यामुळे त्या नेत्रांनी तू हे बघू शकणार नाहीस, तुझे जे वर्तमान नेत्र आहेत हे तू बघू शकणार नाहीस. आणि म्हणून मी तुला दिव्य नेत्र प्रदान करतो आहे, जेणेकरून तू मी कसा चराचरात वापरून राहिलेला आहे किंवा संपूर्ण आता ह्या युद्धस्थळी तुला संपूर्ण विश्वाचं रूप जे आहे किंवा संपूर्ण विश्व जे तुझ्या समोर आता प्रकट होणार आहे, तर ते बघण्यासाठी, ते ते सगळं दृश्य पेलवण्यासाठी तुला दिव्य नेत्रांची गरज आहे आणि ते दिव्य नेत्र भगवंतांनी अर्जुनाला प्रदान केलेले आहेत. आणि हे सगळे एकीकडे युद्धस्थळी वर्णन म्हणजे हे सुरू असताना धृतराष्ट्र यांच्या दालनामध्ये संजय सांगत आहेत. संजय उवाच एवमुक्त्वा ततो राजन् महायोगेश्वरो हरी दर्शयामास पदार्थात परमं रूपम ऐश्वरम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. संजय म्हणाला, हे राजा, या प्रकारे बोलून महायोगेश्वर पुरुषोत्तम भगवंतांनी अर्जुनाला आपले विश्वरूप दाखवले. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि मग हे हे विश्वरूप जे आहे त्याचं दर्शन जे आहे, ती जी अनुभूती जी आहे ती फक्त अर्जुन यांना मिळत नाही आहे, तर ती अनुभूती याची देही याची डोळा संजय यांना सुद्धा होते. त्यांना सुद्धा दिव्य नेत्र प्रदान केले होते व्यास मुनींनी. आणि त्यामुळे एका सीसीटीव्ही फुटेज सारखं ते कुरुक्षेत्रात जे जे काही घडतं आहे ते ते सगळं बघत होते. आणि तसंच्या तसं वर्णन जे आहे ते धृतराष्ट्र यांना सांगत होते. आणि धृतराष्ट्रांना ते सांगत आहेत की ह्या प्रकारे भगवान श्रीकृष्णांनी, पुरुषोत्तम अशा भगवान श्रीकृष्णांनी त्यांचं आपलं विश्वरूप प्रकट केलेलं आहे. आणि मग त्या विश्वरूपांचं वर्णन ते सांगत आहेत. आणि त्या वर्णनामध्ये आता पुढच्या ज्या स्लाइड्स ज्या आहेत त्या प्रत्येक याच्यामध्ये एक एक विश्वरूपाचं वर्णन आलेलं आहे. जर आणि हे ना, हे वाचून अनुभवण्यासारखं आहे. तर कोणाला वाचायची इच्छा आहे का? किंवा ज्यांना ज्यांना वाचायची इच्छा असेल त्यांनी हँड रेस करा. आपण एकेकाला संधी देऊ, नाहीतर माताजी आहेत वाचायला. कोणाला मी वाचू का? हो माताजी. हरे कृष्ण. मंजिरी. हो हो, हरे कृष्ण. वाचा माताजी. ओळखला मी तुमचा आवाज. हा. नाही, मला कळत नाहीये इथे, कारण ते 11वा अध्याय, ते 10, 11 आणि 11 असं काहीतरी वरती लिहिलंय. हो हो 11, 10 आणि 11, 11. हो. अर्जुनाने या विश्वरूपात असंख्य मुखे, असंख्य नेत्र, असंख्य अद्भुत दृश्य पाहिले. हे रूप अनेक अलौकिक अलंकारांनी विभूषित झालेले आणि अनेक दिव्य शस्त्रांनी सज्ज झालेले होते. या विश्वरूपाने अनेक दिव्य वस्त्रे आणि माळा धारण केल्या होत्या आणि अनेक दिव्य सुगंधी द्रव्याचा त्यांच्या शरीराला लेप दिला होता. विश्वरूपाच्या बाबतीत सर्वच अद्भुत, तेजस्वी, अनंत आणि सर्वव्यापी होते. 11, 12. आकाशामध्ये एकाच वेळी जर हजारो सूर्यांचा उदय झाला तर कदाचित त्यांचे तेज भगवंताच्या विश्वरूपातील तेजाची बरोबरी करू शकेल. हरे कृष्ण. हरे हरे कृष्ण. कृष्ण. मग आता विश्वरूपाचं प्रकटीकरण व्हायला सुरुवात झाली आहे की भगवंतांनी दिव्य नेत्र प्रदान केली आहेत आणि विश्वरूप जे आहे ते प्रकट करायला सुरुवात केलेली आहे. आणि त्याच युद्धस्थळी, त्याच कुरुक्षेत्रावर भगवंत तिथे स्थित आहेत. पण भगवंत त्यांनी त्यांचं मागे आपलं विश्वरूप जे आहे ते विराट स्वरूप जे आहे ते एकीकडे प्रकट करायला सुरुवात केलेली आहे. आणि ते विश्वरूप प्रकट होत असताना तिथे त्या युद्धभूमीवर, त्या कुरुक्षेत्रावर इतकं तेज उत्पन्न झालेलं आहे, इतकं तेज निर्माण झालेलं आहे. आणि संजय जे आहेत त्यांनी असं वर्णन केलेलं आहे की एका वेळी जर हजारो सूर्यांचा उदय झाला, आपण एका सूर्याकडे त्या बघू शकत नाही, त्याच्या त्या प्रखर अशा प्रकाशाकडे बघू शकत नाही, पण अनेक हजारो सूर्य जेव्हा उदयास येतील आणि तेव्हा जे तेज निर्माण होईल, कदाचित कदाचित ते तेज आता जे तिथे कुरुक्षेत्रावर जे तेज निर्माण झालेलं आहे त्या विश्वरूपामुळे त्याची बरोबरी करू शकतील, असं वर्णन जे आहे ते भगवंतांनी सांगितलेलं आहे. मला 1च मिनिट द्या, आमच्याकडे ना लाईट गेली आहे. 2च मिनिटं थांबा, मी आली. 1 मिनिट.
हरे कृष्ण. सॉरी. आणि अर्जुनाने ह्या विश्वरूपामध्ये काय बघितलं आहे त्याचं वर्णन संजय इथे करत आहेत. आणि संजय म्हणत आहेत की ह्या विश्वरूपामध्ये असंख्य मुख आहेत, असंख्य नेत्र आहेत आणि असंख्य अशी दृश्य किंवा असंख्य मुख जी आहेत ती उत्पन्न झाले. म्हणजे ती भगवंतांनी त्यांची असंख्य मुख जी आहेत तर ती तिथे त्याचं प्रकट केलेली आहेत. म्हणजे आणि मग जेवढी मुख आहेत तेवढे त्यांचे त्या मुखांना नेत्र असतील, त्यांचं काय म्हणू शकतात. आणि प्रत्येक मग त्यांच्या त्या मुखामध्ये जेवढ्या प्रत्येक मुखाला एक असं मुकुट असेल. त्याच्यानंतर प्रत्येक ज्या रूपामध्ये प्रत्येकाने दिव्य अशा अलंकार जे आहेत ते परिधान केलेले आहेत, दिव्य वस्त्र परिधान केलेले आहेत आणि वेगवेगळ्या अशा विभूषित अशा अलंकारांनी विभूषित असं ते रूप आहे. आणि हे सगळं जेव्हा रूपाचं प्रकटीकरण झालेलं आहे किंवा हे विश्वरूप जेव्हा प्रकट होत आहे तेव्हा जसा तिथे तेज आहे, जसं तिथे प्रखर तेज निर्माण झालेलं आहे तसं वाऱ्याच्या बरोबर असा एक दिव्य सुगंध जो आहे तो सुद्धा दिव्य परिमळ जो आहे तो असा निर्माण झालेला आहे. आणि तो सुगंध किंवा तो परिमळ म्हणजे आपण चंदनाचा जर एखाद्या सुगंधी द्रव्यांचा जर लेपन केलं तर तेव्हा कसा सुगंध असेल तसा उत्तम असा सुगंध परिमळ जो आहे तो तिथे निर्माण झालेला आहे किंवा वाऱ्याबरोबर तिकडे संपूर्ण वातावरणामध्ये पसरलेला आहे. आणि हे रूप जे आहे इतकं मोहक, इतकं सुंदर आणि असंख्य मुख आहेत आणि ते इतकं तेजस्वी आहे, इतकं अद्भुत आहे. एकाच वेळी असं वाटतं आहे की संपूर्ण सृष्टी किंवा संपूर्ण चराचर जे आहे ते त्या युद्धभूमीवर उतरलेलं आहे. आणि मग पुढे भगवंत सांगता आहे, पुढे अर्जुन सांगता आहेत हरे कृष्ण. हा, हरे कृष्ण. हा वाचताय ना? हा, मला कळत नाहीये कारण ते इथे मला नीट ठेवत नाहीये. 11-13. त्यावेळी अर्जुनाने भगवंताच्या विश्वरूपामध्ये एकाच ठिकाणी स्थित असलेली परंतु अनंत ग्रहांमध्ये विभागलेली ब्रह्मांडाची विस्तृत रूपे पाहिली. धन्यवाद माताजी. हरे कृष्ण. मग इथे अर्जुन जे आहे त्यांनी सांगितलं आहे की आपलं भगवंतांचं हे विराट रूप जे आहे त्यांनी आपण ब्रह्मांड कसं असेल अशा पद्धतीने त्याची तुलना केलेली आहे किंवा अशा पद्धतीने त्यांनी त्यांचं वर्णन केलेलं आहे की आपलं हे जे विश्वरूप जे आहे जर साधारण ब्रह्मलोक वगैरे जर म्हटलं तर म्हणजे तर भगवंतांचं मुख असं येईल. त्याच्यानंतर म्हणजे त्या विश्वरूपाचं मुख येईल. त्याच्यानंतर जे अपर प्लॅनेट्स जे आहेत तर तो सगळा बाहू वगैरे असा सगळा भाग येईल. आपला मृत्यूलोक किंवा पृथ्वीलोक जे आहे तो कटीचा भाग येईल, उदराचा कटीचा भाग येईल. आणि लोअर प्लॅनेट्स जे आहेत ते साधारण भगवंतांचे पाय वगैरे असा जो भाग येईल. म्हणजे असं हे जे भगवंतांचं विश्वरूप जे आहे ते संपूर्ण ब्रह्मांडात व्यापून ठेवलेलं आहे किंवा अशा पद्धतीचं ते विश्वरूप आहे असं वर्णन इथे सांगता आहेत. आणि पुढे म्हणता आहेत हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. 11-14. त्यानंतर भ्रमित आणि आश्चर्यचकित होऊन अंगावर रोमांच उभारलेला अर्जुन प्रणाम करण्यासाठी नतमस्तक झाला आणि हात जोडून त्याने भगवंताची प्रार्थना करण्यास प्रारंभ केला. नमस्कार माताजी. हरे कृष्ण. आणि मग इथे भगवंत सांगता आहेत की भगवंतांचं जे हे विश्वरूप जे आहे ते बघून वर्णन करता आहेत संजय की
अर्जुन जो आहे की हे विश्वरूप बघून अतिशय आनंद झालेला आहे. पण एखादी आपण आध्यात्मिक अनुभूती जेव्हा आपल्या अनुभवत असतो, प्रभुपादांनी आपल्याला 2-3 लक्षणं सांगितलेली आहेत, की आपल्या डोळ्यातून अश्रू येतात किंवा आपल्या शरीरावर रोमांच उभे राहतात, अंगावर काटा येणं म्हणतो की नाही आपण तसं. अशा पद्धतीने अर्जुनाचंही असंच काहीतरी झालेलं आहे. एकीकडे अत्यंत आनंद आहे, दुसरीकडे हे रूप बघून अंगावर काटा आलेला आहे आणि आपोआपच त्यांचे हात जे आहेत ते तिथे नतमस्तक झालेले आहेत आणि ते हात जोडून भगवंतांची त्यांनी प्रार्थना करण्यास, स्तुती करण्यास प्रारंभ केलेला आहे आणि पुढे म्हणत आहेत, हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. अर्जुन 11:15. अर्जुन म्हणाला, हे भगवन, हे कृष्णा, मी तुमच्या शरीरात एकत्रित झालेल्या सर्व देवतांना आणि इतर विविध जीवांना पाहतो. कमलासनावर बसलेल्या ब्रह्मदेवांना तसेच भगवान शंकर, सर्व ऋषी आणि अलौकिक सर्पांना मी तुमच्या देहामध्ये पाहतो. 11:16. हे विश्वेश्वर, हे विश्वरूपा, तुमच्या देहामध्ये मी अमर्यादित आणि सर्वत्र पसरलेल्या असंख्य भुजा, उदरे, मुख आणि नेत्रांना पाहतो आहे. तुमच्यामध्ये मला आदी, मध्य आणि अंत काहीच दिसत नाही. 11:17. तुमचे रूप अत्यंत तेजपुंज असल्याने ते पाहणे कठीण आहे. हे तेज प्रज्वलित अग्नी किंवा सूर्याच्या अपरिमित तेजाप्रमाणे सर्वत्र व्यापलेले आहे. अग्नी नाही, अग्नी. हे तेज प्रज्वलित अग्नी किंवा सूर्याच्या अपरिमित तेजाप्रमाणे सर्वत्र व्यापलेले आहे. तरीही अनेक मुकुट, गदा आणि चक्रांनी सुशोभित झालेले हे कांतिमान मी सर्वत्र पाहत आहे. राधे कृष्ण. हरे कृष्ण. आता हरे इथे कृष्ण. अर्जुन वर्णन करत आहेत की हे भगवंता प्रार्थना करतायत, स्तुती करतायत आणि त्याच्यामध्ये त्यांना काय बोलू आणि काय नाही असं झालेलं आहे. आणि त्या विश्वरूपाचं ते स्तुती करत असताना म्हणत आहेत की भगवंता हे सगळं काय आहे, मी संपूर्ण तुमच्या एका शरीरामध्ये ह्या सर्व देवदेवता ज्या आहेत, विविध जीवात्मा ज्या आहेत, तर ते एकाच ठिकाणी जे आहेत ते व्यापून राहिलेले आहेत, तिथे ते बसलेले आहेत आणि त्यांनी ब्रह्मदेव जे आहेत ते सुद्धा त्या विश्वरूपामध्ये तिथे प्रकट झालेले आहेत. तर ते सुद्धा भगवंतांचंच एक विस्तारित रूप आहे, त्यामुळे ते सुद्धा तिथे आहेत. भगवान शिवशंकर, भगवंतांचा गुणावतार ज्याला आपण म्हणतो, तर ते सुद्धा तिथे प्रकट झालेले आहेत. आणि ते नाही तर अनेक ऋषी मुनी जे आहेत, थोर ऋषी मुनी, अलौकिक सर्प जे आहेत, ते सर्व आणि सर्वच भगवंतांच्या त्या रूपामध्ये, त्या देहामध्ये अर्जुनाला एकाच ठिकाणी बघायला मिळत आहे. आणि पुढे म्हणत आहेत की हे इतकं अफाट अचाट असं रूप आहे, इतकं विराट असं स्वरूप आहे की असंख्य भुजा, असंख्य मुख, असंख्य उदरे, असंख्य नयन आणि हे सगळं मला सगळीकडे फक्त विश्वरूप आणि विश्वरूपच दिसत आहे. पण मला समजत नाही आहे की ही सुरुवात आहे का हा शेवट आहे, का हा मध्य आहे, का ही सुरुवात आहे. त्याचा मला आधी अंत मध्य याचा कुठेही थांग पत्ता लागत नाहीये, मला समजत नाहीये. फक्त सर्वकडे ते विश्वरूप जे आहे ते प्रकट झालेलं आहे. आणि त्यामुळे आणि ते इतकं तेजपुंज असं आहे की दिव्य नेत्र प्रदान करून सुद्धा अर्जुन म्हणत आहेत की मला ते बघणं कठीण झालेलं आहे की ते इतकं तेजस्वी असं रूप आहे. आणि जसं मगाशी संजय यांनी सांगितलं की हजारो सूर्य जेव्हा येतील, उदयास येतील, तसं अर्जुनही म्हणत आहेत की असा खूप असा मोठा असा प्रदीप्यमान अग्नी किंवा अनेक सूर्यांचा उदय झाल्यानंतर तेव्हा जे तेज निर्माण होतं किंवा तसं ते व्यापून राहिलेलं असतं, तसं हे तेज मला इथं दिसतं आहे. आणि प्रत्येक रूपामध्ये विविध शस्त्र, वेगवेगळी शस्त्र, वेगवेगळे अलंकार, असे सुंदर असे आभूषण आहेत, दिव्य वस्त्र आहेत आणि त्यामुळे प्रत्येकच रूप जे आहे ते सुंदर आहे, विलोभनीय आहे, मनमोहक आहे. आणि हे बघू का ते बघू, ते बघू का ते बघू, असं कुठेतरी अर्जुनाला झालेलं आहे. आणि मग ते फक्त आणि फक्त भगवंतांची स्तुती करता आहेत आणि पुढे म्हणता आहेत, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. 11:18. तुम्ही परम अक्षर ज्ञेय आहात. या संपूर्ण विश्वाचे परम आश्रयस्थान तुम्ही आहात. तुम्ही अव्ययी आणि पुरातन आहात. तुम्हीच शाश्वत धर्माचे पालक, पुरुषोत्तम भगवान आहात. हे माझे मत आहे. 11:12. तुम्ही
आदी मध्य आणि अंतरहित आहात. तुमचा महिमा अगाध आहे. तुम्हाला असंख्य बाहू आहेत. चंद्र आणि सूर्य तुमचे नेत्र आहेत. तुमच्या मुखातून बाहेर पडणारा अग्नी संपूर्ण विश्वाला तुमच्याच तेजाने तप्त करीत असल्याचे मी पाहत आहे. 11:20 तुम्ही एकट्यानेच संपूर्ण आकाश, ग्रहलोक आणि त्यांच्यामधील सर्व दिशा व्याप्त केल्या आहेत. हे महात्मन, तुमचे हे उग्र आणि अतिशय अद्भुत रूप पाहून सर्व ग्रहलोक अतिशय व्यथित झाले आहेत. 11:21 सर्व देवतागण तुम्हाला शरण येऊन तुमच्यामध्ये प्रवेश करीत आहेत. त्यांच्यापैकी काही अत्यंत भयभीत झाल्यामुळे हात जोडून तुमची प्रार्थना करीत आहेत. महर्षीगण आणि सिद्धगण स्वस्ती म्हणजे शांती असं म्हणून वैदिक स्तोत्रांनी गायन करून तुमची स्तुती करत आहेत. 11:22 रुद्रगण, आदित्यगण, वसुगण, साध्यगण, विश्वदेव, अश्विनी कुमार, मरुद्गण, पितृगण, गंधर्व, यक्षगण, असुर आणि सिद्ध देवता विस्मित होऊन तुम्हाला पाहत आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. इथे अर्जुन पुन्हा पुढे वर्णन करत आहेत की तुम्ही आदी आहात, तुम्हीच मध्य आहात आणि एक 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 स्तुती करता आहेत आणि ह्या संपूर्ण विश्वामध्ये तुम्हीच परम परम सत्य आहात, तुम्हीच नेय आहात, तुम्हीच पुरातन सनातन आहात, चिरंतन आहात आणि इतकी स्तुती सुमनं गात आहेत. आणि मग पुढे म्हणत आहेत की ह्या विश्वरूपामध्ये सर्वच प्रकट झालेलं आहे. भगवंतांच्या सगळ्याच अभिव्यक्ती प्रकट झालेल्या आहेत. म्हणजे अष्टदहा प्रकृती आहेत त्या सुद्धा त्याच्यामध्ये आहेतच. आणि मग अर्जुन असं म्हणत आहेत की सूर्य आणि चंद्र जे आहेत ते जणू तुमचे नेत्रच आहेत, दोन नेत्र आहेत. आणि तुमच्या मुखातून जो बाहेर पडणारा जो अग्नी जो आहे त्या अग्नीच्या जो काही प्रकाश असेल किंवा अग्नीचं जे काही तेज असेल त्या तेजानेच हे संपूर्ण विश्व जे आहे ते प्रदीप्तमान झालेलं आहे. ह्या संपूर्ण विश्व जे आहे ते प्रकाशमान झालेलं आहे असं अर्जुन सांगत आहेत. आणि एकट्या भगवंतांनीच म्हणजे ह्या विश्वरूपाने, ह्या विराट रूपाने संपूर्ण ग्रहमंडल, संपूर्ण ब्रह्मांड जे आहे ते व्यापून टाकलेलं आहे. की आपण ज्या सगळ्या ज्या दिशा आहेत, अष्टदिशा आहेत किंवा संपूर्ण ग्रहलोक आहे, संपूर्ण सूर्यमंडल, ग्रहमंडल जे आहे तर हे सगळं सर्वत्र सगळीकडे फक्त आणि फक्त भगवंतांचंच ते अमर्याद असं रूप दिसत आहे. आणि त्या रूपामध्ये जेव्हा भगवंतांनी हे विश्वरूप जे प्रकट केलेलं आहे हे विश्वरूप भगवंतांनी अर्जुनासाठी प्रकट केलेलं आहे. आणि त्यामुळे ज्यांना ज्यांना दिव्य नेत्र आहेत तर अशा सर्वांना ते विश्वरूप जे आहे ते कुठेतरी दिसत आहे, त्याचं दर्शन होत आहे. आणि कोणाला तरी म्हणजे बऱ्याच जणांना असं एकदम असं कुठेतरी आश्चर्य होऊन आनंद झालेला आहे, कुठेतरी चकित होऊन भयभीत झालेले आहेत. त्यामुळे देवता गण जे असतील किंवा विविध सगळे जे असतील विविध लोकांमधले विविध लोक जे आहेत तर त्या प्रत्येकाला हे विश्वरूप बघून त्यांची अशी तारांबळ उडलेली आहे. ते काही काही लोक भयभीत झाले आहेत की नेमकं काय झालं असं की भगवंतांनी आपलं विश्वरूप प्रकट केलं. आणि त्यामुळे ते भगवंतांची स्तुती गात आहेत की भगवंतांना आपण त्यांची स्तुती गाऊन त्यांना शांत करूया किंवा त्यांचा नमस्कार करूया त्यांचं आणि असं सगळं एकीकडे सुरू आहे. आणि त्या देवता गणांमध्ये कोण कोण आहेत तर ज्याला आपण 11 रुद्र आहेत, 12 आदित्य गण आहेत, त्याच्यानंतर अष्टवसू आहेत म्हणजे 8 वसुगण आहेत, त्याच्यानंतर अश्विनी कुमार 2 म्हणजे बघा. आणि हे सगळे जण म्हणजे आपण ज्या 33 कोटी ज्या देवता म्हणतो 33 भगवंतांची जे प्रकार आहेत तर ते सगळे जण ह्या रूपामध्ये जे आहेत ते हे इथे प्रकट झालेले आहेत. आणि हे जे सगळं बघून हे भगवंतांचं रूप बघून त्यांना अत्यंत आनंदही होतो आहे आणि कुठेतरी सुखद असा धक्काही आहे. आणि ते सुद्धा भगवंतांची स्तुती करत आहेत, भगवंतांना प्रार्थना करत आहेत. आणि मग पुढे वर्णन करत आहेत. हरे कृष्ण माताजी. 1 मिनिट मला ते 11:23 हे महाबाहू, देवतांसहित सर्व लोक तुमचे अनेक नेत्र, मुखे, भुजा, जांघा, पाय, उदरे आणि अनेक अकराळ विक्राळ दाढा असणारे महाकाय रूप पाहून अतिशय व्यथित झालेले आहेत आणि त्यांच्याप्रमाणेच मी सुद्धा व्यथित झालो आहे. 11:24
हे सर्वव्यापी विष्णू, अनेक तेजस्वी वर्णांनी युक्त तुम्ही, आकाशास भिडलेली तुमची आव असलेली मुखे आणि प्रदीप्त विशाल नेत्र असलेले रूप पाहून माझे मन भयाने व्यथित झाले आहे. त्यामुळे मी धैर्य आणि मानसिक संतुलन राखू शकत नाही. हरे कृष्ण. हरे मग कृष्ण. आता इथे हरे कृष्ण. ह्या रूपामध्ये जसं ते सुंदर आहे, मोहक, मनमोहक आहे, अवर्णनीय असं विलोभनीय असं रूप आहे, तसंच ते कुठेतरी अक्राळ विक्राळ सुद्धा आहे. म्हणजे भगवंतांचे सर्वच. हरे कृष्ण. हॅलो. भगवंतांचे सर्वच जे रूप जे आहेत ती त्या विश्वरूपामध्ये प्रकट झाल्यामुळे असं झालं आहे की जे मनमोहक आहे, जे विलोभनीय आहे, जे सुंदर आहे ते प्रकट झालेलं आहे. पण दुसरीकडे जे अक्राळ विक्राळ आहे, जे भयंकर असं रूप आहे ते सुद्धा त्या विश्वरूपात प्रकट झालेलं आहे. आणि त्यामुळे त्या अक्राळ विक्राळ असं भगवंतांचं ते रूप पाहून कुठेतरी सर्वच जण भयभीत झालेले आहे. अर्जुनाला सुद्धा भय वाटतो आहे. त्या अक्राळ विक्राळ रूपामध्ये त्यांच्या अक्राळ विक्राळ अशा दाढा आहेत आणि त्याच्यानंतर त्या अक्राळ विक्राळ दाढांसकट ती जे मुख जे आहेत ती उघडलेली आहेत. आ वासून उघडलेली अशी जी मुख जी आहेत आणि त्यांचे ते तसेच त्या रूपाला साजेसे असे अक्राळ विक्राळ नेत्र आहेत आणि हे भगवंतांचं हे पण रूप आहे आणि भगवंतांचं हे मनमोहक असं रूप पण आहे आणि भगवंतांचं हे अक्राळ विक्राळ विशाल असं प्रचंड महाकाय रूप पण आहे. तर हे बघून कुठेतरी अर्जुनाचं मानसिक संतुलन जे आहे ते राखून ते शकत नाही आहे, की म्हणजे एकीकडे अत्यानंद झालेला आहे आणि ते रूप किती बघू आणि किती नाही असं झालं आहे आणि दुसरीकडे हे असं भयावह भगवंतांचं रूप बघून कुठेतरी अर्जुनाला काय करू आणि त्यांचं असं झालेलं आहे. आणि मग त्याच्यानंतर त्या अक्राळ विक्राळ रूपामध्ये अर्जुनांनी काय पाहिलं तर त्याचंही वर्णन इथे आलेलं आहे. हरे कृष्णा माताजी. 11:26-27. स्वपक्षीय राजांसहित सर्व धृतराष्ट्रपूत, भीष्म, द्रोण, कर्ण आणि आमच्या पक्षातील मुख्य योद्धे पण तुमच्या मुखात त्वरित प्रवेश करीत आहेत. काही जण तुमच्या दातांमध्ये अडकून त्यांच्या मस्तकांचा चुराडा झाल्याचे मला दिसत आहे. 11:28. ज्याप्रमाणे नद्यांचे अनेक प्रवाह समुद्रात प्रवेश करतात, त्याप्रमाणेच हे सर्व महान योद्धे प्रज्वलित होऊन तुमच्या मुखामध्ये प्रवेश करीत आहेत. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. मग इथे वर्णन आलेलं आहे की ते जे अक्राळ विक्राळ रूप जे आहे, जे आ वासून जे दाढा भगवंतांनी जे ते मुख जे आहे त्या मुखामध्ये काय होत आहे तर अनेक ह्याच युद्धभूमीवर असलेले स्वकीय, मग धृतराष्ट्र पुत्र म्हणजे सगळे कौरव आहेत, त्याच्यानंतर पितामह भीष्म आहे, गुरु द्रोणाचार्य आहे, महारथी कर्ण आहे आणि त्यांच्यासारखेच असे अनेक योद्धे संपूर्ण सैन्यबळ किंवा सैनिक असतील ते सगळे जण त्या मुखामध्ये प्रवेश करत आहेत. आणि त्या मुखामध्ये त्या प्रवेश करतं म्हणजे तो प्रवाह असा आहे की एखाद्या नदीचा पाण्याचा प्रवाह कसा असतो, नदी कशी खळखळ खळखळ वाहते तशा त्या मुखातून ते त्या भगवंतांच्या त्या मुखामध्ये हे सगळे जण प्रवेश करत आहेत. आणि हे बघून अर्जुनाला काय आहे की हे सगळं काय आहे आणि आश्चर्य वाटत आहे, भय वाटत आहे की भगवंत हे काय आहे असा प्रश्न त्यांनी विचारलेला आहे. आणि त्या विराट रूपामध्ये असलेल्या भगवंतांनी भगवंतांच्या त्या विश्वरूपाने अर्जुनाला उत्तर दिलेलं आहे. श्री भगवान उवाच कालोस्मि लोकक्षय कृत प्रवृद्धो लोकान् समाहर्तुमिहं प्रवृत्त ऋते पित्वान भविष्यन्ति सर्वे ये व्यवस्था प्रत्ययनिकेषु योधः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, जगताचा विनाश करणारा काळ मी आहे आणि सर्व लोकांचा संहार करण्यासाठी मी या ठिकाणी आलो आहे. तुझ्या व्यतिरिक्त, पांडवांच्या व्यतिरिक्त दोन्ही सैन्यातील योद्ध्याचा विनाश होणार आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग इथे भगवंत सांगता आहे त्या विश्वरूपातल्या भगवंत इथे सांगता आहेत, त्यांनी उत्तर दिलेलं आहे अर्जुनाला की कालोस्मी, एका वाक्यात एका शब्दात भगवंतांनी सांगितलेलं मी काळ आहे.
मी संहारक म्हणून ह्या युद्धभूमीवर आलेलो आहे आणि ह्या लोकांचा संहार करण्यासाठीच मी इथे आलेलो आहे. त्यामुळे इथे जे जे ह्या युद्धस्थळी जे पण आहेत, जमलेले आहेत, तर तुम्हा पांडवांव्यतिरिक्त बाकी सगळे जणांचा इथे विनाश होणार आहे. त्यामुळे आणि हे एवढं सांगून भगवंत थांबत नाही आहे, तर पुढे म्हणत आहेत, तस्मात् उत्तिष्ठ यशो लभस्व जित्वा शत्रू भुंक्ष्व राज्यं समृद्धम मयेव इत्ते निहता पूर्वमेव निमित्त मात्रम भव सव्यसाचिन. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. म्हणून उठ, युद्धास तयार हो आणि यशप्राप्ती कर. शत्रूवर विजय मिळव आणि समृद्ध राज्याचा उपभोग घे. माझ्या योजनेनुसार त्यांचा पूर्वीच मृत्यू झाला आहे आणि हे सव्यसाची, युद्धामध्ये तू केवळ निमित्त मात्र होऊ शकतोस. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. मग इथे भगवंतांनी सांगितलं आहे, मी काळ म्हणून आलेलो आहे. काळ म्हणजे काळ काय असतं, की काळ म्हणजे वेळ पण आहे, काळ म्हणजे मृत्यू पण आहे. मग ह्या ह्या विश्वरूपामध्ये काळही दाखवलेला आहे. म्हणजे भूत, वर्तमान आणि भविष्य प्रकट झालेलं आहे आणि त्या भविष्य प्रकटीकरण झाल्यामुळे त्या भविष्यात काय होणार आहे हे बघून अर्जुनाला प्रश्न पडलेला आहे आणि त्या प्रश्नाचं उत्तर भगवंताने दिलेलं आहे. तो भविष्य काळ बघून, की मी काळ आहे, मी संहारक आहे, मूर्तिमंत मृत्यू मी आहे, असं भगवंत सांगत आहेत. इथे ह्या युद्धभूमीवर सर्वजण जे जमलेले आहेत, त्या प्रत्येकाचा काळ बनून मी इथे आलेलो आहे. आणि त्यामुळे तुला जो कुठे असा प्रश्न पडला आहे, की मला आनंद मिळेल का? मला पापाची प्रतिक्रिया होईल का? वगैरे, वगैरे हे जे काही तुला वैषण्य, हे जे नैराश्य आलेलं आहे, तर उगीच तर तू चिंता करतो आहेस. कारण की ही योजना माझी आधीच ठरलेली आहे आणि ही योजना अंमलात आणण्यासाठी तुझी निवड झालेली आहे. त्यामुळे तुला फक्त एकच काम करायचं आहे, की उठायचं, युद्ध कर आणि यशप्राप्ती कर आणि यश मिळवून शत्रूंवर यश मिळवून तू ह्या समृद्ध राज्याचा उपभोग घे. आणि त्यामुळे ही जी योजना जी आहे मी बनवलेली आहे, ही आधीच झालेली आहे. आता फक्त त्या योजनेचं तुला एक निमित्त मात्र व्हायचं आहे आणि तुला ह्या युद्ध करायचं आहे. आणि इथे अर्जुनाला सव्यसाचीन असं म्हटलेलं आहे, कारण की अर्जुन हा श्रेष्ठ असा धनुर्धर आहे. सव्यसाचीन म्हणजे दोन्हीही हातांनी म्हणजे उजवा डावा दोन्ही हातांनी निपुणपणे कौशल्याने कुठलंही शस्त्र जो चालवू शकतो असा अर्जुन हा दोन्ही हाताने युद्ध व्यवस्थित करू शकत होता. इथे आपल्याला एक स्काल्पेल दाखवलेला आहे, जे बघा जे दुधारी आहे. डॉक्टर लोक ऑपरेशन थिएटर मध्ये हे वापरतात, की तसं अर्जुन जो आहे तो दोन्ही हातांनी तो वापरतो, युद्ध करू शकतो आहे. आणि त्यामुळे भगवंत फक्त सांगत आहेत, की तू कुठलाच विचार करू नको. कृष्ण भावनेमध्ये हे कर्म करायचं आहे, कर्मच आहे. त्यामुळे तू फक्त एक निमित्त मात्र आहेस. आणि म्हणून तू फक्त युद्ध कर. आणि पुढे भगवंत म्हणत आहेत, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. 11:34. द्रोण, भीष्म, कर्ण आणि इतर महान योद्ध्यांना मी पूर्वीच मारलेले आहे. म्हणून तू त्यांचा वध कर आणि व्यथित होऊ नकोस. केवळ युद्ध कर. यामुळे युद्धामध्ये तू शत्रूवर विजय प्राप्त करशील. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. की ह्या सर्वांचं मृत्यू जो आहे तो पूर्वीच, म्हणजे यांचा मृत्यूचं नियोजन जे आहे ते पूर्वीच आधी झालंय, मी करून ठेवलेलं आहे. त्यामुळे तुला आता फक्त एक निमित्त मात्र म्हणून त्यांचा वध करायचा आहे. त्यामुळे जर ते कदाचित तू नाही केलं तर मला वेगळा कोणीतरी निमित्त मात्र शोधावं लागेल. पण तू व्यथित होऊ नकोस. तू कृष्ण भावनेमध्ये हे कर्म कर, युद्ध कर आणि त्याचं जे काही फळ असेल ते तू मला अर्पण कर. भगवंताला आनंदासाठी, धर्माच्या रक्षणासाठी तू युद्ध कर आणि निश्चित विजयश्री तुझी आहे, असं भगवंत सांगत आहेत. आणि हे सगळं एकीकडे वर्णन करत असताना संजय हे सगळं बघता आहेत आणि धृतराष्ट्र यांना सांगता आहेत आणि म्हणता आहेत, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. 11:35. संजय धृतराष्ट्राला म्हणाला, हे राजन, भगवंताकडून हे वचन ऐकून थरथर कापणाऱ्या अर्जुनाने हात जोडून पुन्हा पुन्हा नमस्कार केला. अत्यंत भयभीत झालेला अर्जुन
सद्गदित स्वरात भगवान श्रीकृष्णांना असे म्हणाला. 11:36 अर्जुन म्हणाला, हे ऋषिकेशा, तुमच्या नामश्रवणाने संपूर्ण जगत हर्षोल्लासित होते आणि सर्व लोक तुमच्यावर अनुरुक्त होतात. सिद्ध पुरुष जरी तुम्हाला नमस्कार करीत असले तरी राक्षस भयभीत होऊन इतस्ततः पळत आहेत. हे सर्व योग्यच घडत आहे. 11:37 हे महात्मन, ब्रह्मदेवांपेक्षाही श्रेष्ठ असे आदि सृष्टीकर्ते तुम्ही आहात, तर मग त्यांनी तुम्हाला का बरे आदरपूर्वक नमस्कार करू नये? हे अनंता, हे देवाधिदेव, हे जगन्निवासा, या भौतिक सृष्टीच्या पलीकडे असणारे तुम्ही परम अविनाशी सर्व कारणांचे कारण आहात. 11:38 तुम्ही आदिपुरुष भगवान पुरातन या व्यक्त प्राकृतिक जगताचे एकमेव आश्रयस्थान आहात. तुम्ही सर्वज्ञ आहात आणि जे जे ज्ञेय आहे ते सर्व तुम्हीच आहात. तुम्ही त्रिगुणातीत असे परमपूज्य आश्रयस्थान आहात. हे अनंत रूपा, तुम्हीच ही सारी भौतिक सृष्टी व्यापली आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आतापर्यंत आपण जे पुढच्या भक्ती योगाच्या 4 अध्यायांमध्ये जे सांगितलेलं आहे किंवा आपण ऐकलेलं आहे, वाचलेलं आहे, अभ्यासलेलं आहे, तेच कुठेतरी वर्णन इथे पुन्हा अर्जुन पुन्हा करता आहेत, सांगता आहेत. आणि भगवंतांची ते सांगता आहेत की भगवंता, हे सगळं जे आहे की त्यांना एकीकडे खूप आनंद होतो आहे, कुठेतरी भयभीत झालेले आहेत, पण त्या आनंदामध्ये सुद्धा, त्या भयावह अवस्थेमध्ये सुद्धा ते पुन्हा भगवंतांची स्तुती करता आहेत आणि म्हणता आहेत की तुमच्याच केवळ नामाने, इथे पुन्हा नामाचं, हरिनामाचं, नाम संकीर्तनाचं भगवंत अर्जुन इथे सांगता आहेत की तुमचं केवळ नाव जरी घेतलं तरी एखाद्याच्या मनामध्ये आनंद उत्पन्न होईल, हास्य उत्पन्न होईल, हर्ष उत्पन्न होईल. तो सच्चिद आनंद रूप जे आहे ते केवळ तुमच्या एका नामामध्येच दडलेलं आहे. आणि म्हणून जर सगळेजण तुम्हाला नमस्कार करत असतील, सगळ्या देवदेवता तुमची आता ह्या रूपामध्ये स्तुती करता आहेत, सगळे ऋषीमुनी जे आहेत ते सगळे ह्या रूपाची स्तुती करता आहेत आणि तुमची प्रार्थना करता आहेत, तर ते काही चुकीचं नाही आहे, ते अत्यंत योग्य आहे. कारण की तुम्हीच सनातन असे आहात, तुम्हीच चिरंतन असे आहात, तुम्हीच परम भगवान आहात, पुरुषोत्तम भगवान आहात. आणि जर तुम्हाला बघून, तुमच्या ह्या रूपाला बघून जर असुरगण, राक्षसगण जर भयभीत होत असतील आणि ते इकडे तिकडे पळत असतील, तर ते अत्यंत योग्य असं आहे. कारण की कुठेतरी असुरांचं आणि राक्षसांचं असं म्हणणं असतं की आम्हीच सर्व शक्तिमान आहोत, पण तुमचं हे रूप बघून, हे विराट स्वरूप बघून, हे महाकाय स्वरूप बघून त्यांचं ते स्वतःला जे शक्तिमान समजतात, तर ते सुद्धा कुठेतरी त्यांचं बळ, त्यांची शक्ती जी आहे ती ह्या रूपापुढे थिटी झालेली आहे. आणि पुढे म्हणत आहेत की ब्रह्मदेव असतील, त्याच्यानंतर भगवान शिवशंकर असतील किंवा ज्या आपण वेगवेगळ्या आपण 33 कोटी देवता जे म्हणतो, ते ह्या सगळ्या देवता ज्या आहेत त्या तुम्हाला नमस्कार करता आहेत, ते तुमचं स्तुती करता आहेत. तर हे योग्यच आहे, कारण की तुम्हीच परमसत्य आहात, परमपुरुष भगवान असे आहात. आणि पुन्हा एकदा इथे सांगता आहेत की आपण ह्या पराप्रकृतीचा एक अविभाज्य भाग आहोत, आपण भगवंतांचे अंश आहोत. त्यामुळे आपला आश्रयस्थान जो आहे आपण, तर त्या आश्रयस्थान कोण असणार आहे की ज्या भगवंतांपासून आपली निर्मिती झालेली आहे, तर तेच भगवंत आपले आश्रयस्थान आहेत. आणि त्यामुळे तिथपर्यंत, त्या भगवत धामापर्यंत पोहोचण्या, हेच आपलं ध्येय आहे, हेच आपलं काय म्हणू शकतो, प्रयोजन आहे. आणि त्यामुळे भगवंतांना हे संपूर्ण ही जे भौतिक सृष्टी आहे, हे ब्रह्मांड जे आहे, तर हा भगवंतांचाच एक अभिव्यक्ती जागे, भगवंतांच्याच शक्तीचा विस्तार आहे, असं वर्णन इथे अर्जुन करत आहेत. आणि मग हे सगळं वर्णन करत असताना कुठेतरी एका गोष्टीची त्यांना जाणीव पण झालेली आहे. बघा, एकीकडे अत्यानंद झालेला आहे, दुसरीकडे भय सुद्धा मनामध्ये आहे, कारण की भगवंतांचं ते अकराळ विक्राळ रूप बघून आणि म्हणता आहेत, ते स्वतः कबूल करत आहेत की माझ्या मनाचं संतुलन बिघडत आहे, हे किती सुंदर रूप आहे, हे किती भयावह रूप आहे, पण तरीही सुद्धा बुद्धी किती जागृत आणि सक्षम आहे. आणि ते पुढे भगवंतांना म्हणता आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. इथे मला ना एक शब्द जातोय, तुम्हाला
मी तुम्हाला तुमचा महिमा न जाणता माझा मित्र मानून हे कृष्ण, हे यादव, हे मित्र मित्र असे अनादराने संबोधले आहे. प्रेमाने किंवा प्रमादाने मी जे काही केले असेल त्याबद्दल मला क्षमा करा. विश्रांतीच्या वेळी चेष्टा करताना, एकाच शय्येवर शयन करताना किंवा एकत्र भोजन करताना अथवा बसताना आणि कधी कधी एकांतवासात तर कधी अनेक मित्रांसमक्ष मी तुमचा अपमान केला आहे. हे अच्युता, माझ्या त्या सर्व अपराधाबद्दल मला क्षमा करा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. मग अर्जुनांना जाणीव झाली आहे की ह्या पुरुषोत्तम परमसत्य ह्या भगवंतांना, हे भगवंत त्यांच्यासोबत मी लहानाचा मोठा झालो आणि मला असं कुठेतरी समज झाला की हे माझे भाऊ आहेत, हे माझे मित्र आहेत, हे माझे सखा आहे. आणि एका भावाशी, एका मित्राशी आपण जसा व्यवहार करतो तसा व्यवहार त्या भगवंतांना त्या भगवंतांबरोबर अर्जुनाने केला. आणि म्हणून अर्जुन इथे क्षमा मागता आहेत की मी एक मित्र समजून, एक भाऊ समजून तुमच्याशी कधीतरी अनादराने वागलो आहे. कधी-कधी मी तुमची चेष्टाही केलेली आहे. आपण एकत्र जेवलो आहोत. एका शय्येवर आपण निजलेलो आहोत. आणि हे सगळं करत असताना कधीतरी मी तुमच्यावर रागरागही केलेला आहे. एखादा अधिक उणं मी बोललंही आहे तुमच्याबद्दल तुम्हाला. तर हे सगळं जे आहे ते अजाणतपणे झालेलं आहे. मी अज्ञानी होतं असं म्हणून झालेलं आहे. आणि कृपया तुम्ही माझ्या या सर्व अपराधांना क्षमा करा, अपराध पोटात घ्या, अशी विनंती अर्जुन तिथे करता आहेत, प्रार्थना करता आहेत. आणि मग पुढे म्हणता आहेत, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. 11:45. पूर्वी मी कधीही न पाहिलेले विश्वरूप पाहिल्यानंतर आनंदित झालो आहे, परंतु त्याचबरोबर भयाने माझे मन व्याकुळ झाले आहे. म्हणून हे देव, हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. वाचू का मी? हा हा, वाचा वाचा. हरे कृष्ण माताजी. सादरपणा. पूर्वी मी कधी न पाहिलेले विश्वरूप पाहिल्यानंतर आनंदित झालो आहे, परंतु त्याचबरोबर भयाने माझे मन व्याकुळ झाले आहे. म्हणून हे देवादिदेव, हे जगविन्यास, कृपया माझ्यावर प्रसन्न व्हा आणि तुमचे पुरुषोत्तम भगवान रूप प्रगट करा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि मग अर्जुन म्हणत आहेत की हे विश्वरूप मी याआधी कधीही पाहिलेलं नव्हतं. त्यामुळे ते बघून मला अत्यानंद झालेला आहे, परमानंद झालेला आहे. पण कुठेतरी मला भयही वाटत आहे. पण ह्या सगळ्यामध्ये सुद्धा अर्जुन जे आहेत भगवंतांबद्दलची आसक्ती एवढं म्हणजे एवढी आध्यात्मिक अनुभूती अनुभवता आहेत. त्यामुळे ते म्हणतात की तुम्ही माझ्यावर अजून प्रसन्न व्हा. आता मला विश्वरूप दाखवलं ना, आता माझ्यासमोर पुरुषोत्तम भगवान रूप प्रकट करा. आणि अजून एक विनंती भगवंतांना अर्जुन यांनी केलेली आहे. आणि पुढे भगवंत म्हणता आहेत, हरे कृष्ण माताजी वाचा. हरे कृष्ण. 11:47. श्री भगवान म्हणाले, हे अर्जुन, मी तुझ्यावर प्रसन्न होऊन माझ्या अंतरंग शक्तीद्वारे या प्राकृतिक जगतात हे परमश्रेष्ठ विश्वरूप तुला दाखवले. तुझ्या वाचून पूर्वी कोणीच हे अनंत तेजोमय आणि आद्य रूप पाहिलेले नव्हे. 11:48. हे कुरुप्रवीर, तुझ्या पूर्वी माझे हे विश्वरूप कोणीही पाहिले नव्हते, कारण वेदाध्ययनाने, यज्ञाने, दानाने, पुण्यकर्माने किंवा उग्र तप करण्याने मला विराट रूपात या भौतिक जगामध्ये पाहणे शक्य नाही. 11:49. माझे हे भयंकर रूप पाहून तू व्यतीत आणि भ्रमित झाला आहेस. आता हे रूप मी समाप्त करतो. हे मदक्त, सर्व क्लेशातून मुक्त हो. तुला जे रूप पाहण्याची इच्छा आहे ते रूप तू आता शांत चित्ताने पाहू शकतोस. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग इथे सांगता आहेत की भगवंत म्हणत आहेत की मी तुझ्यावर अत्यंत प्रसन्न आहे. आणि पुढे ते म्हणत आहेत की हे विश्वरूप जे आहे हे तुला मी आता दाखवलेलं आहे. ते मी आणि केवळ मीच माझ्या अंतरंग शक्तीद्वारे प्रकट करू शकतो. याआधी हे विश्वरूप कोणीही पाहिलेलं नाही आहे. आणि ज्यांनी अनेक वर्ष, हजारो वर्ष तपश्चर्या करून सुद्धा ह्या अनेक ऋषी मुनींना हे विश्वरूपाची त्यांनी अनुभूती घेतली नव्हती, किंवा ते भगवंतांनी त्यांना दिलेलं नव्हतं, दाखवलेलं नव्हतं. किंवा ज्यांनी अनेक तप केलेले आहेत, यज्ञ केलेले आहेत, वेगवेगळे त्यांनी, पण त्यांनाही हे विश्वरूप कधीही भगवंतांनी दाखवलेलं नव्हतं किंवा प्रकट केलेलं नव्हतं. कुठल्याही देवदेवतांनी सुद्धा हे विश्वरूप पाहिलेलं नव्हतं. आणि म्हणून सगळ्यांना आश्चर्यही वाटलं होतं जेव्हा भगवंतांनी आपलं विश्वरूप जे आहे ते प्रकट केलं.
आणि त्यामुळे भगवंत म्हणत आहेत की हे रूप जे आहे हे हे विश्वरूप मी केवळ आणि केवळ तुझ्यासाठीच प्रकट केलेलं आहे. त्यामुळे तू भयभीत होऊ नको. उलट तू आनंदी हो, कारण की तू पहिलाच आहेस की हे विश्वरूपाचं तुला मी दर्शन दिलेलं आहे. आणि त्याच्यानंतर म्हणत आहेत की तू आता हे जे भय आहे किंवा तुझ्या मनामध्ये ही व्याकुळता वाढलेली आहे, तर त्याच्यातून तू मुक्त हो आधी, शांत हो आणि तुला जे रूप बघण्याची इच्छा आहे, तर ते रूप मी प्रकट करतो आहे. पण जेव्हा तू भयभीत होणार नाही आणि शांत चित्ताने बघशील, निश्चित तेव्हा त्या रूपाचं तुला दर्शन होईल. आणि पुढे भगवंतांनी आपलं रूप प्रकट केलेलं आहे. तर इथे संजय काय सांगता आहेत बघूया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. संजय धृतराष्ट्राला म्हणाला, भगवान श्रीकृष्णांनी याप्रमाणे बोलून अर्जुनाला आपले मूळ चतुर्भुज रूप आणि शेवटी द्विभुज रूप प्रकट केले आणि भयभीत अर्जुनाला धीर दिला. हरे हरे कृष्ण. कृष्ण. मग भगवंतांनी आधी आपलं विराट रूप प्रकट केलं. मग त्याच्यानंतर आपलं मूळ रूप, चतुर्भुज रूप, जे परमात्मा स्वरूप आहे, ज्याला आपण क्षीरोदक्षाय विष्णू सुद्धा म्हणतो, जे आपल्या सगळ्यांच्या अंतरंगामध्ये स्थित आहे. आपल्या सगळ्यांच्या हृदयामध्ये जे भगवंतांचं रूप स्थित आहे, जे चराचरात स्थित आहे, ते चतुर्भुज रूप भगवंतांनी प्रकट केलं. म्हणजे आधी विश्वरूप दाखवलं, मग चतुर्भुज रूप दाखवलं आणि त्याच्यानंतर भगवंतांचं दिव्य असं भगवान स्वरूप द्विभुज रूप जे आहे ते प्रकट केलं. आणि ते रूप प्रकट केल्यानंतर ते अर्जुनाला पुन्हा धीर देत आहेत आणि पुन्हा म्हणत आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. 11.51 अर्जुनाने जेव्हा श्रीकृष्णाला मूळ रूपात पाहिले तेव्हा तो म्हणाला, हे जनार्दन, हे अतिव सुंदर मनुष्य रूप पाहून मी आता शांत चित्त झालो आहे आणि मी आपल्या पूर्वस्थितीत आलो आहे. 11.52 मध्ये म्हणतात, श्रीकृष्ण म्हणाले, हे अर्जुना, आता तू माझे जे रूप पाहत आहेस त्याचे दर्शन होणे अतिशय दुष्कर आहे. देवता सुद्धा हे मधुर रूप पाहण्याची संधी प्राप्त करण्याच्या नित्य प्रयत्नात असतात. 11.54 मध्ये म्हणतात, हे अर्जुना, मी जसा तुझ्या समोर उभा आहे तसे मला केवळ अनन्य भक्ती योगाने जाणणे शक्य आहे आणि या प्रकारे मला साक्षात पाहता येते. केवळ याच मार्गाने तू माझ्या रहस्यमय तत्वात प्रवेश करू शकतोस. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग इथे अर्जुन अत्यंत भगवंतांची ही विविध रूप बघून त्यांना खूप आनंद होतो आहे, अत्यानंद होतोय. आध्यात्मिक अनुभूती जी आहे ती अनुभवत आहेत आणि ते आपल्या पूर्वस्थितीत पुन्हा आलेले आहेत आणि भगवंतांचं दर्शन घेत आहेत. खूप आनंद झालेला आहे. आणि इथे एकीकडे भगवंत आपलं रूप प्रकट करत आहेत, अर्जुनाला दर्शन देत आहेत आणि मग पुढे म्हणत आहेत की हे अर्जुना, तू आता हे जे माझं दिव्य रूप बघतो आहे, माझं मधुर रूप जे बघतो आहे, जे द्विभुज रूप जे आहे, जे जे भगवान स्वरूप जे आहे, तर ते बघण्यासाठी अनेक ऋषी मुनी, अनेक देवदेवता हजारो वर्ष तपश्चर्या करता आहेत. त्याची ते वाट बघत आहेत. अनेक जीवात्मा ज्यांना आत्मसाक्षात्कार झालेला आहे, पण त्यांना भगवंतांचं परमात्मा स्वरूप जे आहे त्याचं दर्शन होत आहे, पण भगवंतांच्या दिव्य रूपाचं दर्शन होत नाही, द्विभुज रूपाचं दर्शन होत नाही. ते केवळ आणि केवळ तुम्ही ध्यान योगाने, तुम्ही ज्ञान योगाने, तुम्ही कुठल्याही योगामध्ये असाल तर भगवंतांच्या ह्या रूपाचं दर्शन होणार नाही. केवळ आणि केवळ तुम्ही भक्ती योगामध्ये असाल आणि भक्ती योगामध्ये, ते सुद्धा अनन्य भक्ती योगामध्ये असाल, तेव्हाच तुम्ही माझ्या ह्या दिव्य रूपाचं तुम्हाला दर्शन घडू शकेल. तेव्हाच तुम्ही माझ्या भगवत धामामध्ये प्रवेश करू शकाल आणि माझ्या ह्या दिव्य रूपाचं तुम्ही दर्शन घेऊ शकाल. भगवान श्रीकृष्ण या रूपाचं तुम्हाला दर्शन होऊ शकेल. आणि पुढे म्हणत आहेत, भक्त्या तत्त्वनन्यया शक्य अहम एवं विधोर्जुन ज्ञातुम द्रष्टुम च तत्वेन प्रवेष्टुम च परंतप. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे अर्जुन, मी जसा तुझ्या समोर उभा आहे तसे मला केवळ अनन्य भक्ती योगाने जाणणे शक्य आहे आणि या प्रकारे मला साक्षात पाहता येते. केवळ याच मार्गाने तू माझ्या रहस्यमय तत्वात प्रवेश करू इच्छितोस. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग भगवंत म्हणतायत, जो केवळ आणि केवळ अनन्य भक्ती योगामध्येच आहे किंवा अनन्य भक्ती योगामध्ये त्याने आपली आध्यात्मिक प्रगती, प्रगल्भता जी आहे तो त्याच्यामध्ये एवढा झालेला आहे की रममाण झालेला आहे, एवढी प्रगती झालेली आहे की जो अनन्य भक्ती योगाद्वारेच माझं हे मोहक मनमोहक कृष्ण, भगवान श्रीकृष्ण हे रूप जे आहे ते बघू शकतो. त्यालाच माझ्या भगवत धामामध्ये
प्रवेश मिळू शकतो, माझ्या त्या रहस्यमय तत्वामध्ये प्रवेश मिळू शकतो, असं भगवंत सांगत आहेत. मग आता अनन्य भक्ती योग म्हणजे काय? आला की नाही प्रश्न? तर याचं उत्तर आपल्याला पुढच्या अध्यायात 12व्या अध्यायामध्ये मिळणार आहे. 12वा अध्याय हा भक्ती योगातला सगळ्यात शेवटचा अध्याय आहे आणि त्याच्यामध्ये भगवंतांनी भक्ती की भगवंतांची भक्ती वेगवेगळ्या मार्गाने आपण कशी करू शकतो आणि कसं हे भगवंतांचं आपण वेगवेगळी रूपं जी आहेत त्याचं आपण आध्यात्मिक प्रगती साधून करू शकतो, तर त्याचं वर्णन आलेलं आहे. आणि जाता जाता भगवंत इथे सांगता आहेत, मत कर्म कृन्मत परत्म मत भक्त संग वर्जिता निवेर सर्व भूतेश य स मामेती पांडवः. हरे कृष्ण माताजी. हे अर्जुन, जो सकाम कर्म आणि तर्कवादाच्या संघातून मुक्त होऊन माझ्या विशुद्ध भक्तीमध्ये संलग्न होतो, जो माझ्या प्रित्यार्थ कर्म करतो, मला आपल्या जीवनाचे परम लक्ष्य मानतो आणि सर्व प्राणीमात्रांशी मित्रत्वाने वागतो, तो निश्चितपणे मला प्राप्त होतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग जो म्हणतो आहे, जो असा भक्त आहे की त्याचं सर्व कर्म किंवा म्हणजे जिथे अद्वैताची भावना आहे, द्वैताची भावनाच नाही आहे, त्यामुळे सर्व कर्म जे आहे, काही वेगवेगळे तर्क वितर्क असतील, तर हे सगळं जे आहे याच्यातून तो बाजूला झालेला आहे आणि आपण केवळ भगवंतांचे सेवक आहोत, विशुद्ध भक्त आहोत. अंतर्बाह्य शुद्धीकरण हे केव्हा शक्य आहे? अंतर्बाह्य शुद्धीकरण होतं तेव्हा. आणि तो फक्त आणि फक्त भगवंतांच्या आनंदासाठीच त्याचं प्रत्येक कर्म करत असतो आणि त्याच्या जीवनामध्ये एकच लक्ष आहे की भगवंतांचा सेवक, नित्य सेवक होणं. आणि जशी या पद्धतीने आपल्याला जेवढी चांगली सेवा करता येईल भगवंतांची, तेवढ्याच उत्तम पद्धतीने ती करणं आणि सर्वांची, कारण की सगळी ही संपूर्ण सृष्टी जी आहे ती भगवंतांचंच अभिव्यक्ती आहे, भगवंतांच्याच शक्तीचा विस्तार आहे. त्यामुळे ह्या प्रत्येक सृष्टीमध्ये येणारा प्रत्येक जण जो आहे तो भगवंतांचंच रूप आहे आणि त्यामुळे त्या प्रत्येक रूपाशी मित्रत्वाने वागणं, मग प्राणी मात्र असतील, मनुष्य प्राणी असेल, सर्वांशी समानतेने वागणं आणि असा जो आहे तो निश्चितच आपल्या आध्यात्मिक प्रगती साधू शकतो, अनन्य भक्ती योगापर्यंत पोहोचू शकतो आणि माझा विशुद्ध भक्त होऊ शकतो. आणि इथेच आपला आजचा अध्याय संपलेला आहे. आपला आजचा 11वा अध्याय जो आहे, भगवंतांनी आपलं विराट रूप जे आहे, विश्वरूप जे आहे त्याचं प्रकटीकरण किंवा ते प्रकट केलेलं आहे. अर्जुनाची प्रार्थना होती, विनंती होती की तुम्ही हे सगळं सांगता आहेत, पण मला तर बघण्याची इच्छा झालेली आहे. तर तुम्ही कृपया म्हणजे मी त्या योग्यतेचा असेल तर तुम्ही ते प्रकट करू शकतात का? आणि म्हणून भगवंतांनी आपलं विश्वरूप प्रकट केलेलं आहे. आणि ते विश्वरूप एवढं सुंदर, एवढं मनमोहक, एवढं असं छान विलोभनीय असं होतं की किती स्तुती करू आणि किती नमस्कार करू आणि किती प्रार्थना करू असं कुठे झालेलं होतं. पण त्याच रूपामध्ये एक एक रूप असं बघता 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 भगवंतांचं एक वेगळंच रूप त्या अर्जुनाला दिसलं. महाकाय प्रचंड भयंकर असं रूप की ते अशी भयंकर अशी त्याचे नेत्र होते, भयंकर असं मुख होतं. त्या मुखामध्ये अशा मोठमोठ्या दाढा होत्या आणि ते रूप असं वाचलेलं होतं आणि भयंकर असं भगवंतांचं हे रूप, म्हणजे भगवंतांचं हे रूप जे आहे हे आज कुठेतरी अर्जुनाला समजलं आणि त्यामुळे अर्जुन एकदम भयभीत झाला, भयावह झाला आणि प्रश्न विचारतो आहे की नेमकं हे सगळं काय आहे? तर भगवंत म्हणतात, कालोस्मी, मीच काळ आहे आणि त्यामुळे तू शांत हो आणि तू फक्त युद्ध कर. आणि भगवंतांचे एकीकडे भगवंतांनी उत्तर दिलेलं आहे आणि अर्जुनांच्या प्रार्थना ज्या आहेत, एक एक प्रार्थना विराट रूप प्रकट केलं, मग परमात्मा रूप प्रकट केलं, चतुर्भुज रूप आणि मग भगवंतांनी आपलं दिव्य रूप भगवान रूप प्रकट केलं आणि भगवंतांनी अर्जुनाला कृतकृत्य केलं. अर्जुनालाच नाही तर संजय यांनाही कृतकृत्य केलं आणि ज्यांना ज्यांना दिव्य नयन आहे त्या कपिध्वजावर बसलेले आरूढ झालेले भगवान आरूढ झालेले हनुमंत सुद्धा तिथे आहेत आणि सगळ्यांनी भगवंतांचं हे रूप जे आहे ते पाहिलं आणि भगवंत पुढे सांगतात की जे अनन्य भक्ती योगामध्ये आहे त्यांना माझं हे दिव्य रूप जे आहे ते दिसणार आहे. आणि अनन्य भक्ती योग काय आहे तो आपण उद्याच्या अध्यायात बघणार आहोत. हरे कृष्णा सगळ्यांना. आजचा अध्याय आपला इथेच संपलेला आहे.